Hello students, in the last lecture we have seen derivatives of inverse trigonometric function, derivative of sin inverse x, derivative of cos inverse x, derivative of tan inverse x, as like derivative of sin inverse f of x, derivative of cos inverse f of x, derivative of cot inverse f of x. Inverse trigonometric function cha total properties cha abhyas apan kelela ahe. Question number 1, 2, 8 सॉल्व करून आपले झालेले आहेत. नाउ सी द क्वेश्चन नंबर 9. डिफरन्शिएट द फॉलोइंग फंक्शन्स विथ रिस्पेक्ट टू एक्स. नंबर फर्स्ट, कॉस इनव्हर्स ऑफ 1 - x² अपॉन 1 + x². आता या प्रॉब्लेमकडे बघितल्यानंतर दिलेलं फंक्शन आपण जनरली कशाने रिप्रेझेंट करतो, वायने. वाय इज इक्वल टू कॉस इनव्हर्स 1 - x² अपॉन 1 + x². मग आता जर तुम्ही याला कॉस इनव्हर्स एफ ऑफ एक्समध्ये आणायचा प्रयत्न केलात तर तुम्ही चुकीच्या डायरेक्शनने चाललेला आहात. मग त्यासाठी आपणाला काय करावं लागतं, वाय इज इक्वल टू कॉस इनव्हर्स 1 - x² अपॉन 1 + x² या टाईपचे प्रॉब्लेम सॉल्व करण्यासाठी आपणाला मल्टिपल अँगलचे फॉर्म्युले माहीत असणं आवश्यक आहे. लास्ट इयरला 11 स्टँडर्डमध्ये आपण साईन 2θ चे फॉर्म्युले पाहिले होते. साईन 2θचा पहिला फॉर्म्युला काय आहे तुमच्याकडे, 2 sin θ cos θ. सेकंड वन फॉर्म्युला 2 tan θ upon 1 + tan² θ. देर आर 4 फॉर्म्युलेज ऑफ cos 2θ cos² θ - sin² θ. सेकंड वन 2 cos² θ - 1. थर्ड वन 1 - 2 sin² θ. फोर्थ वन 1 - tan² θ upon 1 + tan² θ. टॅन 2θ इज इक्वल टू 2 tan θ upon 1 - tan² θ. ॲज लाईक सेम cos 3θ इज इक्वल टू 4 cos³θ - 3 cos θ. sin 3θ इज इक्वल टू 3 sin θ - 4 sin³θ. अँड tan 3θ इज इक्वल टू 3 tan θ - tan³θ upon 1 - 3 tan² θ. मग ऑब्झर्व करा की हा जो ब्रॅकेट आहे तो ब्रॅकेट तुम्हाला कशासारखा दिसतो आहे, 1 - tan² upon 1 + tan² सारखा दिसतो आहे, याच्यासारखा. कॉस इनव्हर्स 1 - x² upon 1 + x². मग त्यासाठी मी काय केलं, एक्स इज इक्वल टू 10θ पुटअप केला, वाय इज इक्वल टू कॉस इनव्हर्स 1 - tan² upon 1 + tan² हा कशाचा फॉर्म्युला आहे, cos 2θ. प्रॉपर्टी माहीत आहे तुम्हाला, कॉस इनव्हर्स अँड कॉस इलिमिनेट 2θ. मग एक्स इज इक्वल टू 10θ टाकला असेल तर थीटा इज इक्वल टू आपल्याकडं काय असतो, टॅन इनव्हर्स एक्स. मग ह्या थीटाची ओरिजिनल व्हॅल्यू टाकली टॅन इनव्हर्स एक्स आणि मग डिफरन्शिएशन घेतलं, dy/dx इज इक्वल टू 2 as it is, derivative of tan inverse x is 1 upon 1 + x², that is your final answer is 2 upon 1 + x². म्हणजेच या टाईपचा प्रॉब्लेम जर तुम्हाला दिसला तर त्याला कॉस इनव्हर्स एफ ऑफ एक्समध्ये बसवायचं नाही. नंबर सेकंड, वाय इज इक्वल टू टॅन इनव्हर्स 2x upon 1 - x². ऑब्झर्व करा, 2x upon 1 - x² याच्यासारखं तुम्हाला या फॉर्म्युल्यात काय दिसतं आहे, tan 2θ इज इक्वल टू 2 tan θ upon 1 - tan² θ. म्हणजेच ह्या एक्सच्या जागेवरती इथं काय दिसतो आहे, टॅन थीटा. मग आपण सबस्टिट्यूशन देणार, पुट एक्स इज इक्वल टू 10θ, थीटा इज इक्वल टू 10 inverse x, वाय इज इक्वल टू 10 inverse of 2 tan θ upon 1 - tan² θ. टॅन इनव्हर्स ऑफ कशाचा फॉर्म्युला आहे, ब्रॅकेटेड क्वांटिटी, tan 2θ. प्रॉपर्टी काय सांगते, टॅन इनव्हर्स टॅन इलिमिनेट, राहिलं किती 2θ, 2θची व्हॅल्यू टॅन इनव्हर्स एक्स. सेम केस आली आहे, वाय इज इक्वल टू 2 tan inverse x, डिफरन्शिएट विथ रिस्पेक्ट टू एक्स, dy/dx इज इक्वल टू 2 upon 1 + x². नंबर 3, वाय इज इक्वल टू साईन इनव्हर्स 1 - x² upon 1 + x² मग पहिल्या प्रॉब्लेममध्ये कॉस इनव्हर्स होता, तिसऱ्या प्रॉब्लेममध्ये साईन इनव्हर्स आहे, तरी पण आपण टार्गेट कोणाला केलं, त्या ब्रॅकेटलाच टार्गेट केलं. एक्स इज इक्वल टू 10θ पुटअप केला, मग या ठिकाणी तुमचा चेंज झाला साईन इनव्हर्स, या ठिकाणी साईन इनव्हर्स. साईन इनव्हर्स आणि कॉस थीटा जर असतील तर तुम्हाला माहीत आहे प्रॉपर्टी काय शिकवते,
पाय बाय टू माइनस टू थीटा, पाय बाय टू ऐज इट इज, टू ऐज इट इज, थीटा ची वैल्यू टेन इनवर्स एक्स। मग आत्तापर्यंत तुम्हाला माहीत झालं आहे की डेरिवेटिव घेत असताना कॉन्स्टंटचा डेरिवेटिव किती येतो, झिरो, मायनस टू ॲज इट इज, मग हा मायनस इथे येईल टू अपॉन वन प्लस एक्स स्क्वेअर। नंबर फोर, वाय इज इक्वल टू साईन इनव्हर्स टू एक्स अंडर स्क्वेअर रूट वन मायनस एक्स स्क्वेअर। सबस्टिट्यूशन काय देणार तुम्ही, पुट एक्स इज इक्वल टू साईन थीटा, मग थीटा इज इक्वल टू काय येतो तुमच्याकडं, साईन इनव्हर्स एक्स, वाय इज इक्वल टू साईन इनव्हर्स टू, एक्सच्या जागेवरती काय टाकतो आहे आपण, साईन थीटा अंडर स्क्वेअर रूट वन मायनस साईन स्क्वेअर थीटा, दॅट इज इक्वल टू साईन इनव्हर्स टू साईन थीटा अंडर स्क्वेअर रूट वन मायनस साईन स्क्वेअर, ट्रिग्नॉमेट्री काय शिकवते आपल्याला, कॉस स्क्वेअर थीटा, स्क्वेअर अँड स्क्वेअर रूट गेट कॅन्सल्ड, साईन इनव्हर्स टू साईन थीटा इन टू कॉस थीटा। मग ब्रॅकेटमध्ये फॉर्म्युला कशाचा आहे नीट ऑब्झर्व करा, साईन इनव्हर्स इट इज द फॉर्म्युला ऑफ साईन टू थीटा, साईन इनव्हर्स अँड साईन कॅन्सल्स, टू थीटा, टू ॲज इट इज, थीटाची मूळ व्हॅल्यू साईन इनव्हर्स एक्स आणि मग डिफरन्सिएशन। मग या प्रत्येक प्रॉब्लेममध्ये आपणाला डिफरन्सिएशनपेक्षा ट्रिग्नॉमेट्रीचा मॅक्सिमम वापर झालेला आहे। नंबर फाईव्ह जर तुम्ही ऑब्झर्व केला तर वाय इज इक्वल टू कॉस इनव्हर्स फोर एक्स क्यूब मायनस थ्री एक्स, मग यालासुद्धा कॉस इनव्हर्स एफ ऑफ एक्समध्ये बसवायचा नाही, कॉस इनव्हर्स फोर एक्स क्यूब मायनस थ्री एक्स, फोर कॉस क्यूब थीटा मायनस थ्री कॉस थीटा। मग तुमच्या लक्षात आलं की तुम्हाला सबस्टिट्यूशन काय द्यावं लागेल, पुट एक्स इज इक्वल टू कॉस थीटा, मग एक्स इज इक्वल टू कॉस थीटा पुटअप केल्यानंतर वाय इज इक्वल टू कॉस इनव्हर्स इन ब्रॅकेट फोर कॉस क्यूब थीटा मायनस थ्री कॉस थीटा, कशाचा फॉर्म्युला आहे हा, कॉस थ्री थीटाचा फॉर्म्युला आहे। मग कॉस इनव्हर्स आणि कॉस इलिमिनेट होतील आणि तुम्हाला ॲन्सर, फायनल ॲन्सर मिळेल। नंबर सिक्स, वाय इज इक्वल टू कॉस इनव्हर्स ई रेस टू एक्स मायनस ई रेस टू मायनस एक्स अपॉन ई रेस टू एक्स प्लस ई रेस टू मायनस एक्स। मग आता तुमच्यापुढं प्रश्न पडतो की याला कॉस इनव्हर्स या पॉप एक्समध्ये बसवायचा का, तर नाही बसवायचा। मग आत्ताच पाहिलं आपण कॉस इनव्हर्सचा फॉर्म्युला काय आहे, वन मायनस टेन स्क्वेअर अपॉन वन प्लस टेन स्क्वेअर, पण सुरुवातीच्या दोन्ही टर्म काय आहेत, वन आहेत। मग त्यासाठी मी काय केलं, पहिल्यांदा मल्टीप्लाय न्यूमरेटर अँड डिनॉमिनेटर बाय ई रेस टू मायनस एक्स, यू विल गेट कॉस इनव्हर्स ई रेस टू एक्स ई रेस टू मायनस एक्स ई रेस टू मायनस एक्स ई रेस टू मायनस एक्स अपॉन ई रेस टू एक्स ई रेस टू मायनस एक्स प्लस ई रेस टू मायनस एक्स ई रेस टू एक्स। लॉज ऑफ इंडायसेस अप्लाय केले, ई रेस टू एक्स इंटू ई रेस टू मायनस एक्स काय शिकवतो, एक्स मायनस एक्स दॅट इज इक्वल टू ई रेस टू झिरो ॲट व्हॅल्यू ऑफ ई रेस टू झिरो इज वन, कॉस इनव्हर्स वन मायनस ई रेस टू मायनस एक्स ई रेस टू मायनस एक्स दॅट इज ई रेस टू मायनस टू एक्स वन प्लस ई रेस टू मायनस टू एक्स। आणि मग हेच थोडंसं मी तुमच्या सोयीसाठी वन मायनस ई रेस टू मायनस एक्सचा स्क्वेअर असं लिहिलं, वन प्लस ई रेस टू मायनस एक्सचा स्क्वेअर, द्या सबस्टिट्यूशन आता, वन मायनस समथिंगचा स्क्वेअर, हा समथिंग म्हणजे कोण आहे, ई रेस टू मायनस एक्स। सबस्टिट्यूशन काय द्यावं लागेल तुम्हाला, टॅन थीटा, मग थीटा किती येतो तुमचा, टॅन इनव्हर्स ऑफ ई रेस टू मायनस एक्स, वाय इज इक्वल टू कॉस इनव्हर्स वन मायनस टॅन स्क्वेअर थीटा अपॉन वन प्लस टॅन स्क्वेअर थीटा दॅट इज कॉस इनव्हर्स ऑफ कॉस टू थीटा, कॉस इनव्हर्स अँड कॉस गेट्स कॅन्सल, टू थीटा दॅट इज टू, थीटाची व्हॅल्यू टॅन इनव्हर्स ऑफ ई रेस टू मायनस एक्स,
आणि मग डिफरन्सिएशन तुमचं इथून स्टार्ट झालं. डी वाय बाय डी एक्स टू ॲज इट इज, टॅन इनव्हर्स एक्स नाही आहे, टॅन इनव्हर्स समथिंग आहे. म्हणजेच आता तुम्हाला याला टॅन इनव्हर्स एफ ऑफ एक्समध्ये बसवावं लागेल. काय सांगतो टॅन इनव्हर्स एफ ऑफ एक्स? वन अपॉन वन प्लस ई रेस टू मायनस एक्स इट स्क्वेअर अगेन डी बाय टी एक्स ई रेस टू मायनस एक्सचा. ई रेस टू मायनस एक्सचा डेरिव्हेटिव्ह मायनस ई रेस टू मायनस एक्स अँड दिस टू अपॉन वन प्लस ई रेस टू मायनस एक्स इट स्क्वेअर. याला तुम्हाला आणखी सिम्प्लिफाय करता येतं. नंबर सेवन, वाय इज इक्वल टू कॉस इनव्हर्स वन मायनस नाईन रेस टू एक्स वन प्लस नाईन रेस टू एक्स. वन मायनस तर आपणाला दिसतो आहे, मग आता छोटीशी ॲडजस्टमेंट करावं लागेल. वन मायनस नाईन इज द स्क्वेअर ऑफ थ्री, थ्री रेस टू एक्स इट स्क्वेअर अपॉन वन प्लस थ्री रेस टू एक्स इट स्क्वेअर. करा ऑब्झर्व, वन मायनस समथिंग स्क्वेअर वन प्लस समथिंग स्क्वेअर, इट इज लुकिंग लाईक वन मायनस टेन स्क्वेअर अपॉन वन प्लस टेन स्क्वेअर. सो पुट थ्री रेस टू एक्स इज इक्वल टू टॅन थिटा, थिटा इज इक्वल टू टॅन इनव्हर्स थ्री रेस टू एक्स. अगेन वाय इज इक्वल टू कॉस इनव्हर्स वन मायनस टेन स्क्वेअर थिटा अपॉन वन प्लस टेन स्क्वेअर थिटा, दॅट इज इक्वल टू कॉस इनव्हर्स ऑफ कॉस टू थिटा. कॉस इनव्हर्स अँड कॉस गेट्स कॅन्सल, टू थिटा टू ॲज इट इज, व्हॅल्यू ऑफ थिटा इज टॅन इनव्हर्स थ्री रेस टू एक्स, डिफरन्शिएट विथ रिस्पेक्ट टू एक्स. टू कॉन्स्टंट आहे, प्रॉब्लेम कशात बसला? टॅन इनव्हर्स एफ ऑफ एक्समध्ये. वन अपॉन वन प्लस थ्री रेस टू एक्स इट स्क्वेअर डी बाय डी एक्स ऑफ कोणाचा? थ्री रेस टू एक्सचा. दिस टू ॲज इट इज, थ्री रेस टू एक्सचा डेरिव्हेटिव्ह थ्री रेस टू एक्स इन टू लॉग थ्री अपॉन वन प्लस थ्री रेस टू एक्स इट स्क्वेअर. ओरिजिनल टर्ममध्ये लिहिलं आपण नाईन रेस टू एक्स, दॅट इज द फायनल आन्सर. नंबर एट, वाय इज इक्वल टू साईन इनव्हर्स फोर रेस टू एक्स प्लस वन हाफ अपॉन वन प्लस टू रेस टू फोर एक्स. प्रॉब्लम व्यवस्थित ऑब्झर्व करा, एंट्रन्सच्या दृष्टिकोनातून प्रॉब्लेम हा इम्पॉर्टंट आहे. फोर रेस टू समथिंग हे कशासारखं दिसतं आहे आपल्याला? ए रेस टू एम प्लस एन. काय सांगतो? ए रेस टू एम इन टू ए रेस टू एन. मग थोडासा मी चेंज केला साईन इनव्हर्स, फोर रेस टू एक्स इन टू फोर रेस टू वन हाफ अपॉन वन प्लस. आता या ठिकाणी फोर रेस टू एक्स आला आहे, पण इथं काय आहे? टू रेस टू फोर एक्स आहे. मग यातला मी टूचा स्क्वेअर मांडला आणि पुन्हा रेस टू टू एक्स लिहिला. बघा आता हा फोर एक्स, टू इंटू टू फोर असा रिप्रेझेंट केला. फोर रेस टू वन हाफ, मग पाठीमागं तुम्हाला सांगितलं आहे रूट एक्स इज इक्वल टू एक्स रेस टू काय असतो? वन हाफ. मग एक्स रेस टू वन हाफ म्हणजे त्याचं काय असतं? स्क्वेअर रूट असतं. मग फोर रेस टू वन हाफ म्हणजे याचं स्क्वेअर रूट आलं, दॅट इज साईन इनव्हर्स. याचं स्क्वेअर रूट किती आलं? टू इंटू फोर रेस टू एक्स अपॉन वन प्लस फोर रेस टू टू एक्स. हेच तुम्ही थोडंसं चेंज केलं, टू इंटू फोर रेस टू एक्स अपॉन वन प्लस फोर रेस टू एक्स, हा फोर रेस टू एक्स आणि राहिलेला याचा स्क्वेअर. त्याच त्याच टर्म फक्त मी ॲडजस्ट केलेल्या आहेत. टू इंटू फोर रेस टू एक्स वन प्लस फोर रेस टू एक्स इट स्क्वेअर. बघा, टू टॅन थिटा अपॉन वन प्लस टॅन स्क्वेअर थिटा. इथं टू आहे टॅन थिटा आणि ह्या टॅनचाच काय आहे? स्क्वेअर आहे. मग सबस्टिट्यूशन तुम्ही कोणाला देणार? पुट फोर रेस टू एक्स इज इक्वल टू, पुन्हा सबस्टिट्यूशन काय टाकलं आपण? टॅन थिटा. मग तुमचा वाय काय होतो? साईन इनव्हर्स टू टॅन थिटा अपॉन वन प्लस टॅन स्क्वेअर थिटा, दॅट इज साईन इनव्हर्स. कशाचा फॉर्म्युला आहे हा? साईन टू थिटा. झाले दोघंजण इलिमिनेट, म्हणजेच काय राहिलं? टू थिटा. टू थिटाची व्हॅल्यू टॅन इनव्हर्स फोर रेस टू एक्स. सेम पाठीमागच्या एक्झाम्पलमध्ये टू टॅन इनव्हर्स थ्री रेस टू एक्स आलता. पुढचा डेरिव्हेटिव्ह यू कॅन कम्प्लीट. नंबर नाईन, वाय इज इक्वल टू साईन इनव्हर्स वन मायनस ट्वेंटी फाईव एक्स स्क्वेअर अपॉन वन प्लस ट्वेंटी फाईव एक्स स्क्वेअर. आता ट्वेंटी फाईव्ह हा कोणाचा स्क्वेअर आहे? फाईव्ह. दॅट इज इक्वल टू साईन इनव्हर्स वन मायनस फाईव्ह एक्स इट स्क्वेअर अपॉन वन प्लस फाईव्ह एक्स इट स्क्वेअर. लगेच तुम्हाला क्लिक झालं, पुट
5x ला सब्स्टिट्यूशन द्यावं लागेल आणि ते पण काय टाकावं लागेल टॅन थीटा. तर थीटाची किंमत किती येते तुमची टॅन इनव्हर्स 5x. सब्स्टिट्यूशन दिलं साईन इनव्हर्स 1 मायनस टॅन स्क्वेअर थीटा अपॉन 1 प्लस टॅन स्क्वेअर थीटा. कशाचा फॉर्म्युला आहे हा? कॉस टू थीटा, बाहेर साईन इनव्हर्स आत कॉस, पाय बाय टू मायनस टू थीटा येणार. पाय बाय टू ॲज इट इज मायनस टू, थीटाची किंमत टाकणार टॅन इनव्हर्स 5x आणि डेरिटिव्ह घेताना त्याला कशात बसवणार टॅन इनव्हर्स f(x). मग नंबर 10, y इज इक्वल टू 1 मायनस एक्स क्यूब अपॉन 1 प्लस एक्स क्यूब. जरी या ठिकाणी 1 मायनस एक्स क्यूब आला असला तर पहिल्यांदा तुम्हाला मॉडिफिकेशन काय करायचं आहे, 1 मायनस एक्स रेस टू 3/2 आणि याचा स्क्वेअर काढायचा आहे. एक्सचा क्यूब होता तो 3/2 मांडला, म्हणजे इथं डिनॉमिनेटरला 2 घेतला तो 2 डोक्यावरती दिला आहे मी. सेम केस 1 प्लस एक्स रेस टू 3/2 इट स्क्वेअर का? तर 1 मायनस समथिंग 1 प्लस समथिंग, 1 मायनस टॅन स्क्वेअर 1 प्लस टॅन स्क्वेअर हे तुमच्या डोक्यात परफेक्ट असलं पाहिजे. पुट एक्स रेस टू 3/2 इज इक्वल टू टॅन थीटा, थीटा इज इक्वल टू टॅन इनव्हर्स ऑफ एक्स रेस टू 3/2, वाय इज इक्वल टू साईन इनव्हर्स 1 मायनस एक्स रेस टू 3/2. काय टाकतो आहे आपण? टॅन थीटा, पण याचा स्क्वेअर 1 प्लस टॅन स्क्वेअर थीटा, दॅट इज साईन इनव्हर्स. इट इज द फॉर्म्युला ऑफ कॉस टू थीटा. साईन इनव्हर्स आणि कॉस म्हटलं की पाय बाय टू मायनस टू थीटा, पाय बाय टू मायनस टू, थीटाची व्हॅल्यू टॅन इनव्हर्स ऑफ एक्स रेस टू 3/2. हा झाला तुमचा वाय. डिफरन्सिएट विथ रिस्पेक्ट टू एक्स डी वाय बाय डी एक्स. सिंगल कॉन्स्टंटचा डेरिटिव 0 to 2 ॲज इट इज. हा बसला टॅन इनव्हर्स f(x)मध्ये 1 अपॉन 1 प्लस एक्स रेस टू 3/2 याचा स्क्वेअर डी बाय डी एक्स ऑफ एक्स रेस टू 3/2, दॅट इज मायनस हा 2 न्यूमरेटरला मांडला 1 प्लस एक्स रेस टू 3/2चा स्क्वेअर म्हणजेच एक्स क्यूब आला. एक्स रेस टू 3/2 का कोणत्या फॉर्मात बसलं? एक्स रेस टू n मध्ये 3/2 एक्स रेस टू 3/2 मायनस 1. पुढच्या स्टेपला 3/2 मायनस 1 1/2 येणार. दिस टू पुढं कॅन्सल होणार. एक्स रेस टू 1/2 म्हणजेच तुम्ही त्याला रूटमध्ये लिहू शकता. नाव क्वेश्चन नंबर 10, डिफरन्शिएट द फॉलोइंग फंक्शन्स विथ रिस्पेक्ट टू एक्स. आता क्वेश्चन नंबर 10 मध्ये जे काही तुमचे प्रॉब्लेम्स आहेत ते टोटल प्रॉब्लेम्स आपणाला कोणत्या फॉर्मॅट बसवायचे आहेत? टॅन इनव्हर्स इन टू ब्रॅकेट एक्स प्लस वाय अपॉन 1 मायनस एक्स वाय आहे बघा इथं. टॅन इनव्हर्स इन ब्रॅकेट एक्स प्लस वाय अपॉन 1 मायनस एक्स वाय इज इक्वल टू फॉर्म्युला काय शिकवतो? टॅन इनव्हर्स एक्स प्लस टॅन इनव्हर्स वाय. सेम फॉर्म्युला टॅन इनव्हर्स एक्स मायनस वाय अपॉन 1 प्लस एक्स वाय इज इक्वल टू टॅन इनव्हर्स एक्स मायनस टॅन इनव्हर्स वाय. आता हे कसं अरेंज करायचं? वाय इज इक्वल टू टॅन इनव्हर्स 8x अपॉन 1 मायनस 15x². मग ह्या दोनही फॉर्म्युल्यामध्ये या ठिकाणची टर्म ऑब्झर्व करा, 1 आहे. मग इथंसुद्धा हा 1 आलेला आहे. पुढचं साईन काय आहे? मायनस. मग पुढचं जर साईन मायनस असेल तर न्यूमरेटरला 2 टर्ममध्ये साईन काय पाहिजे? प्लस. जर या ठिकाणी 1 नंतर प्लस आला असेल तर न्यूमरेटरला काय पाहिजे? मायनस. मग आपण जसं 10th स्टँडर्डमध्ये पाहिलं होतं, एक्सचा कोइफिशियंट 8 आहे, एक्स स्क्वेअरचा 15 आहे. 2 नंबरची आपणाला सम पाहिजे, त्यांची सम 8 आली पाहिजे आणि प्रॉडक्ट किती आला पाहिजे? 15. प्रॉडक्ट 15, 5 and 3. मग ह्या 8x च्या ऐवजी मी काय लिहिलं?
फाइव एक्स थ्री एक्स वन माइनस हेच असं लिहिलं फाइव एक्स इंटू थ्री एक्स करा ऑब्झर्व फाइव एक्स प्लस थ्री एक्स दॅट इज एट एक्स वन माइनस ॲज इट इज फिफ्टीन एक्स स्क्वेअर आहे फाईव इंटू थ्री फिफ्टीन एक्स इंटू एक्स एक्स स्क्वेअर मग हा तुमचा प्रॉब्लेम आता फॉर्म्युल्यात बसला एक्स प्लस वाय अपॉन वन मायनस एक्स वाय काय सांगतो फॉर्म्युला तुम्हाला टॅन इनव्हर्स एक्स एक्स म्हणजे जिथं फाईव्ह एक्स प्लस टॅन इनव्हर्स वाय वाय म्हणजे किती थ्री एक्स घ्या डेरिव्हेटिव्ह डिफरन्शिएट विथ रिस्पेक्ट टू एक्स हा बसला टॅन इनव्हर्स एफ ऑफ एक्समध्ये हा सुद्धा टॅन इनव्हर्स एफ ऑफ एक्समध्ये पॉसिबल आहे तेवढं सिम्प्लिफाय करा नंबर सेकंड वाय इज इक्वल टू कॉट इनव्हर्स कॉट इनव्हर्स आला आहे ठेवू नका टॅन इनव्हर्स केला न्यूमरेटरचा डिनॉमिनेटर डिनॉमिनेटरचा न्यूमरेटर लास्ट वन एक्झाम्पल सारखं टॅन इनव्हर्स वनच्या वन आहे का तर आहे वनच्या नंतर काय आलं आहे प्लस प्लस आलं आहे म्हटलं की वर दोन नंबर पाहिजेत मायनसमध्ये मग ते दोन नंबर कोणते पाहिजेत तर त्या दोघांचा प्रॉडक्ट 35 पाहिजे मग 35चे दोन फॅक्टर पाडले आपण 7 अँड 5 बघा 7 5 35 सेवन मायनस फाईव टू सेवन एक्स मायनस फाईव एक्स अपॉन वन प्लस सेवन एक्स इंटू टू एक्स बसलं फॉर्म्युला इथं आहे फॉर्म्युला मग एक्स म्हणजे कोण झाला टॅन इनव्हर्स सेवन एक्स मायनस टॅन इनव्हर्स फाईव एक्स आणि मग डेरिव्हेटिव्ह घ्या डिफरन्शिएट विथ रिस्पेक्ट टू एक्स पहिला पार्ट टॅन इनव्हर्स एफ ऑफ एक्समध्ये बसवा दुसरासुद्धा टॅन इनव्हर्स एफ ऑफ एक्समध्ये बसवा नंबर थ्री टॅन इनव्हर्स टू रूट एक्स अपॉन वन प्लस थ्री एक्स या ठिकाणी वन आहे म्हटलं की आपल्याला पुढचा नंबर बघायचा आहे थ्री मग तीनचे दोन फॅक्टर पाडायचे तीन एक तीन टॅन इनव्हर्स थ्री रूट एक्स मायनस रूट एक्स अपॉन वन प्लस थ्री रूट एक्स इंटू रूट एक्स करा ऑब्झर्व थ्री रूट एक्स मायनस रूट एक्स म्हणजेच कोण टू रूट एक्स थ्री ॲज इट इज रूट एक्स इंटू रूट एक्स इट बिकम्स एक्स बसलं फॉर्म्युल्यात एक्स मायनस वाय अपॉन वन प्लस एक्स वाय टॅन इनव्हर्स थ्री रूट एक्स मायनस टॅन इनव्हर्स रूट एक्स घ्या डेरिव्हेटिव्ह डिफरन्शिएट विथ रिस्पेक्ट टू एक्स डी वाय बाय डी एक्स इज इक्वल टू पहिला पार्ट बसला टॅन इनव्हर्स एफ ऑफ एक्समध्ये वन अपॉन वन प्लस थ्री रूट एक्स याचा स्क्वेअर डी बाय डी एक्स ऑफ थ्री रूट एक्स मायनस सेम केस टॅन इनव्हर्स रूट एक्सचा डेरिव्हेटिव्ह वन अपॉन वन प्लस रूट एक्सचा स्क्वेअर अँड डी बाय डी एक्स ऑफ रूट एक्स मग पुढं गेल्यानंतर वन अपॉन वन प्लस थ्रीचा स्क्वेअर नाईन रूट एक्सचा स्क्वेअर एक्स थ्री ॲज इट इज आणि रूट एक्सचा डेरिव्हेटिव्ह वन अपॉन टू रूट एक्स पुढचं अर्धं काम कम्प्लीट करा नंबर फोर वाय इज इक्वल टू टॅन इनव्हर्स टू रेस टू एक्स प्लस आता हा नंबर थ्री नंबर फोर एंट्रन्सच्या दृष्टिकोनातून आपल्याला इम्पॉर्टंट क्वेश्चन्स आहेत और वाय इज इक्वल टू टॅन इनव्हर्स टू रेस टू एक्स प्लस टू अपॉन वन मायनस थ्री इंटू फोर रेस टू एक्स प्रॉब्लेम तुमचा एंट्रन्सला इम्पॉर्टंट आहे देर इज अ ॲडिशन ॲट न्युमरेटर यूज लॉ ऑफ इंडायसेस इट बिकम टू रेस टू एक्स इंटू टू स्क्वेअर वन मायनस थ्री ॲज इट इज फोर रेस टू एक्स जो आहे तो मी कसा ॲडजस्ट केला बघा टू रेस टू एक्स याचा काय केला स्क्वेअर दॅट इज टॅन इनव्हर्स दोनचा स्क्वेअर फोर टू रेस टू एक्स अपॉन वन मायनस थ्री टू रेस टू एक्सचा स्क्वेअर तसाच ठेवला आहे पुढं गेल्यानंतर टॅन इनव्हर्स याच इथं कोएफिशियंट फोर आहे या ठिकाणी थ्री आहे तीन एक तीन मग थ्री इंटू टू रेस टू एक्स प्लस टू रेस टू एक्स बघा टू रेस टू एक्सचा कोएफिशियंट थ्री आणि टू रेस टू एक्सचा कोएफिशियंट वन तीन आणि एक चार प्रॉडक्टमध्ये कसं झालं बघा थ्री इंटू टू रेस टू एक्स अँड अगेन इंटू टू रेस टू एक्स हा जो टू रेस टू एक्सचा स्क्वेअर होता तो इथं एक मांडला इथं एक मांडला आणि मग तुमचा प्रॉब्लेम फॉर्म्युल्यात बसला ही पहिली टर्म झाली तुमची एक्स ही झाला वाय दॅट इज टॅन इनव्हर्स 3 इंटू टू रेस टू एक्स प्लस टॅन इनव्हर्स टू रेस टू एक्स
differentiate with respect to x, dy by dx is equal to tan inverse f of x 1 upon 1 plus 3 into 2 raised to x its square d by dx of 3 into 2 raised to x ardha kam tumhala same karayche 1 upon डेरिटिव घेत असताना दिस 3 ऍज इट इज 2 रेस टू एक्सचा डेरिटिव 2 रेस टू एक्स इंटू लॉग 2 अपॉन 1 प्लस 3चा स्क्वेअर 9 2 रेस टू एक्सचा स्क्वेअर यू कॅन राईट इट ॲज 4 रेस टू एक्स प्लस इन दिस वे वी हॅव कम्प्लिटेड अवर डेरिव्हेटिव ऑफ इनव्हर्स ट्रिग्नॉमेट्रिक फंक्शन इन द नेक्स्ट लेक्चर वी आर गोइंग टू सी डेरिव्हेटिव्ज ऑफ लॉगॅरिथमिक फंक्शन त्यासाठी तुम्हाला लॉज ऑफ लॉगॅरिथमचा पाठ करणं गरजेचं आहे.